तुझ्या आता आतापर्यंतची जी नाटकं केली आहेस त्याच्याविषयी मला काही तांत्रिक प्रश्न विचारायचे आहेत. म्हणजे भूमिकेचा अभ्यास आणि अशा पद्धतीची सगळी. तर सगळ्यात सुरुवातीला एखादी व्यक्तिरेखा आपल्याला करायची किंवा ही संहिता याचा मी एक भाग असला पाहिजे, हे कुठल्या निकषांवर तू ठरवतेस? मी त्याची लेंथ बघत नाही कधी, की ते किती लांबपर्यंत आहे, किती मोठं आहे कॅरेक्टर, की पहिल्यापासून शेवटपर्यंत आहे का, हे मी कधीच बघत नाही. किंवा त्याला वाक्य किती आहेत हे मी बघत नाही. तर त्या गोष्टीमध्ये ते पात्र किती महत्त्वाचं आहे आणि मग त्याच्यातून मला काय दाखवता येईल, की न बोलता खूप काही गोष्टी आपण दाखवू शकतो. प्रत्येक वेळेला शब्द असायलाच पाहिजे असं नाही. तर ते मी बघते मुळात. माझ्या आजूबाजूचे कॅरेक्टर्स कसे आहेत ते मी बघते. मग डिरेक्टर बघते कसं आहे. कारण मी कितीही डोके फोडून काम केलं तरी सुद्धा त्याने पण काढून घेतलं पाहिजे माझ्याकडनं. तर ते मुळात मी बघते आणि मी मला स्वतःला त्या ठिकाणी उभं ठेवून बघते, की जर मी तिथे असेन तर मी कशी वागेन, मी काय करेन या सिच्युएशनमध्ये, हे मी बघते आणि मगच मी ते स्वीकारते. जोपर्यंत मला स्वतःला पटत नाही तोपर्यंत मी भूमिका ती घेत नाही, करत नाही. आणि जसं आता मी सांगेन तुला, व्हेंटिलेटर नावाचा सिनेमा माझा आला, त्याच्यामधली जी सुजाता, त्याच्यामधली जी मुलगी आहे त्यांची, तर 3-4 मीटिंग झाल्या त्याच्यामध्ये आणि मी प्रत्येक वेळेला त्याला म्हटलं की नाही मला करायचं नाही, नाही मला करायचं नाही. कारण असं झालं की बाकीची जी कॅरेक्टर्स होती त्यांना एक एक सीन होता, पण प्रत्येकाकडे काही ना काहीतरी एक लकब होती, काहीतरी वेगळेपणा होता आणि त्यांची ती एक फॅमिली होती सगळी. आणि इथे मी एकटी होते, की तिथे मी फक्त माझे जे झोपलेले बाबा आहेत त्यांच्याशी बोलत होते. माझा भाऊ होता जितेंद्र, पण त्याच्यावर माझा काही कॉन्टॅक्ट नव्हता. सुलभाताई आर्या माझी आई होती, पण ती सतत तिथे नुसती असायची. तर म्हणलं असं मला माझ्या कॅरेक्टरमधून अजून काही मिळतच नाही आहे, पण की जेणेकरून मी हे काम करावं. जोपर्यंत ते मला वाटत नाही, कारण जेव्हा गरज होती मला पैशासाठी काम करायचं तेव्हा सुद्धा मी असं कधी काम केलं नाही, किंवा नशिबाने मला मिळालं नाही. पण आता तशी गरज नाही म्हटलं, मला कामासाठी काम करायचं आहे. मग मला ते मनाला पटलं पाहिजे. जोपर्यंत मला पटत नाही तोपर्यंत मी काम करत नाही. किंवा मी सरफरोशमध्ये सुद्धा जे काम केलं, जॉन मॅथ्यूला मी म्हटलं भले एक सीन असेल मला, पण तो माझा हवा मला, की त्याच्यातून मी माझं पण दाखवेन, हे मला हवं. आणि मग ते आपण कसं करायचं, जसं आता मी ह्याच्यामध्ये जे केलं, तो म्हणाला राजेश पण मला तूच हवेस इकडे, आपण काहीतरी करूया. मग त्याच्यामध्ये मी एक एक गोष्टी ॲड करत गेले. मग म्हणलं ही कसे असायला पाहिजे. मग मी विदाऊट मेकअप काम केलं, की जेणेकरून मी अजून सिम्पल वाटेल. ह्या बाह्य झाल्या तरीसुद्धा या बाह्य गोष्टी माझ्या आतून काम करायला लागल्या. आपण एक मेकअप चढवला की आपोआप ते थोडंसं आपण अपग्रेड होतो, पण आपण मेकअप केला नाही की तीच सुकन्या मी असणार आहे. मग मी माझ्या बाबांच्याला कशी वागले, जशी मी या बाबांच्याला वागेन, हे हळूहळू यायला लागलं. मग जितकं सिम्पल ड्रेसअप असेल, मग ती सलवार कमीज घालेल की जशा नॉर्मल आधी बायका घालतात इतकी नॉर्मल असेल ती. म्हटलं फार काही हेअरडू करणार नाही, फार काही दागिने, नॉर्मल मंगळसूत्र, इतकं तिला साधं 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 करत गेले सगळ्यांच्यापेक्षा. आणि मग हळूहळू मला त्याच्यातली ती मिळत गेली. तर अशा काही गोष्टी मी करत गेले. त्याच्यानंतर जसं मी नागमंडल केलं, नागमंडल पण अक्षरशः 15 दिवसात मी उभी राहिले. जेव्हाही लोक सगळेजण 3 महिने बाईंकडे काम करत होते. मी फुलराणी ओपन झाल्यानंतर मग बाईंनी मला परत बोलवलं आणि मला सांगितलं की राणी तूच करायचीस. मग त्याच्यातून त्यांनी मला सांगितलं की आपण हिंदी नाटक करतो, पण त्याला मराठी लहेजा आहे, मग तो कसा आणायचा. अगो बाई, मैंने तो सपना ही देखा जणू, अगं बाई जणू, हे शब्द घातले. किंवा आमचा जो कॉस्ट्यूम होता तो गुजराती साडी, आपलं नऊवारी साडी हाफ, पण गुजराती पल्लू, असं त्यांनी कॉम्बिनेशन केलं होतं. असं करता करता ती मला राणी मिळत गेली. तर तसं प्रत्येक कॅरेक्टरमध्ये काहीतरी शोधायचं. आणि हे कुठून मला समजत गेलं, तर भक्तिताई माझ्याबरोबर होत्या त्याच्यामध्ये नागमंडलमध्ये. तर त्याच्यामध्ये ना पायात पाय घालून चालायच्या. तर हे त्या आम्हाला तिथे वेगवेगळ्या पद्धतीने त्यांनी चालून दाखवलं, की कुठलं चांगलं वाटतंय बघा, मग लंगडत चालेल का, नाही, मग ते खूपच कॉमन होईल. मग ती पोक काढून चालेल का, नाही, मग ती अशी चालेल का, तर होय.
हे वेगवेगळे त्यांनी करून बघितलं. त्याच्यानं तेवढ्यासाठी त्यांनी एक वीक बनवून पॅच बनवून घेतला. त्याची एवढीशीच वेणी यायची, ती कॉमेडी वाटते कुठेतरी. मग त्यांनी स्वतःसाठी घेतलेल्या 2 चांगल्या साड्या आपल्या मोलकरणीला दिल्या. तिच्या जुन्या साड्या घेतल्या, त्या स्वच्छ धुवून त्या नेसायच्या. मग त्या जॅकेट घालायच्या, त्यांची आजी जॅकेट घालायची ब्लाऊजवर, तसं त्यांनी शिवून घेतलं. हे कॅरेक्टर त्यांनी एक बनवलं आणि तसं तसं त्या करत गेल्या, तसं तसं त्यांच्या अंगात भिनत गेलं. ते तिथून मी शिकले की एखादी भूमिका जर आपल्याला करायची असेल तर हळूहळू जर आपण बाहेरून त्याचा जर छानपणे त्याचं करत गेलो, जे कॅरेक्टर आहे तर ते आपोआप आपल्या अंगात भिनत जातं. म्हणजे कितीही आपण म्हटलं ना की आपण अलर्ट राहायचं, असे एक खोटं असतं, त्याच्यात आपण जातोय 1 सेकंदापुरतं का होईना पण आपण त्या भूमिकेत शिरतो. नाटकात तर शिरतोच असं मला वाटतं. सिरियलमध्ये नाही एक वेळ शिरत, पण नाटकात आपण शिरतो. तर तसं तसं मी काम करत जाते. किंवा माझ्या आजूबाजूचं जे कॅरेक्टर्स आहेत ती कशी वागतात त्या बाईबरोबर, त्या व्यक्तीबरोबर, त्या व्यक्तिरेखेबरोबर, मग तिची रिॲक्शन काय असेल. जर ही सुजाता आहे तर ती खूप शाय आहे, ती खूप दडपणाखालून गेली आहे, तिचा एक डिव्होर्स झाला आहे, तिच्या हातात आता काही राहिलेलं नाही. मग ती कशी ती बंड पुकारेल, पण त्या बंड पुकारण्याला सुद्धा एक काहीतरी लिमिट आहे. तीपर्यंत ती बंड पुकारेल, तिच्या मर्यादेत ती बंड पुकारेल. तर ते ती कसं करेल हे मी तसं तसं त्या वेळेला मी करत जाते, शिकत जाते. म्हणजे मी स्क्रिप्ट घेऊन बसले आणि मग ह्याचा जन्म कसा झाला असेल, मग ह्याचे आईबाबा काय करत असतील, मग हा कुठल्या प्लेस वाढला असेल, हे नाही मला करता येत, हे नाही मला जमत. पण ते वाचत असताना मला ते एक एक गोष्टी कळत जातात, पटत जातात, करत जाते की त्याच्या आजूबाजूचे कॅरेक्टर सुद्धा त्याला कसं खतपाणी घालतायत, त्या कॅरेक्टरला ते कसे रिॲक्ट होत आहेत, त्यांच्या बोलण्यातून हिच्याबद्दल प्रेम, आदर किंवा द्वेष काय येतोय त्याप्रमाणे तेथे माझं कॅरेक्टर उभं होत जातं. आणि असा मी त्याचा अभ्यास करत जाते. आणि मला वाटतं नाटक करताना प्रयोगागणिक आपल्याला शिकायला मिळतं. जसं शिल्पा नवलकरचं सेल्फी हे नाटक मी केलं, तर सेल्फीमध्ये शिल्पाने नाटक आमच्यासाठी लिहिलं होतं. कारण आमचा एक ग्रुप आहे आणि गेले कित्येक वर्ष आमचा ग्रुप आहे. त्याच्यामध्ये सुचित्रा बांदेकर, मधुरा वेलणकर, अभिजित केळकर, रुजिता, शिल्पा, मी, पूर्वा गोखले असा आमचा ग्रुप आहे. मग सोनाली आमच्यामध्ये ॲड झाली. तर हे नाटक तिने आम्हाला फ्रेंडशिप डेला तिने आम्हाला गिफ्ट केलेलं नाटक होतं आणि त्याच्यामुळे तीही काम करते. आणि उद्देश हाच होता खरं आमच्या नाटकाचा की आपण सतत एकत्र भेटू मैत्रिणी आणि एकत्र दौरे करायचे, मजा मस्ती धमाल करायची. 40 नंतर आपण हे करू शकतो. तर म्हणून आम्ही ते नाटक, तर त्याच्यातलं जे माझं कॅरेक्टर आहे ते कॅरेक्टर स्वातीचं जे होतं ते बिनधास्त बोलणारी, कशाची तमा न बाळगणारी, तोंडाला त्याचा विचार न करता बोलणारी, कडक शिस्तीची अशी ती होती. आणि हे करत असताना कुठेतरी मला माझी आभाळमयातली सुधा जोशी पण आठवली की सुधा जोशी पण अशी होती, कडक, तत्वमूल्य, शिस्तीची अशी होती. तर तिला आठवून मी कुठेतरी ते करायला लागले. पण हे करत असताना एका पॉईंटला ती भावनाविवश होते, पण ते सुद्धा ती कंट्रोल करते की मी ह्या सगळ्यांसमोर रडणार नाही, मी ही अशीच आहे, घ्यायचं तर घ्या नाही तर नको, अशाच ह्याच्यातली होती. तिची चूक तिला कळतीये पण तरी सुद्धा ती ते मानायला तयार नाही. तर ह्या ज्या गोष्टी आहेत ते आजूबाजूला आपल्या अनेक जणी अशा फिरत असतात, अनेक गोष्टी फिरत असतात. आणि मग अशा वेळेला माझ्या डोक्यात आलं की खरं तर माझा काही अभ्यास नाही आहे, पण उगीच ते माझ्या डोक्यात आलं होतं की सिंह राशीच्या बायका अशा असतात. ओके. कारण माझ्या घरात 2 बायका आहेत, माझी आई आणि माझी बहीण. तर त्या अशा एकदम कडक, हे नाही, हे नाही म्हणजे नाही, म्हणजे चुकीचं ते नाही, हे चुकलेलंच नव्हतं माझं, ठीक आहे तुम्ही म्हणताय म्हणून ठीक आहे. तर हे कुठेतरी मला हिच्या कॅरेक्टरमध्ये मला ते मिळालं आणि मी तशी करत गेले. पण दरम्यानच्या काळात मग दुसरे कॅरेक्टर्स माझ्या बाबतीत कसे वागतायत हे डोक्यात यायला लागलं आणि मग तशी मी करत गेले. आणि 10 प्रयोग झाल्यानंतर ॲक्च्युली मला स्वाती मिळाली. तोपर्यंत मी चाचपडत होते की ही थोडीशी विनोदी करून बघूया का, की नको विनोदी नको, मग थोडी अजून कडक करून बघूया का, अजून रडून दाखवूया का, अजून सॉफ्ट करूया का. असं करता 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 मग मला ती 10व्या प्रयोगाला मला स्वाती मिळाली. तर हे नाटकामध्ये आपण करू शकतो. पण तू म्हणशील ना अभ्यास कसा करता, तसं मला अभ्यास असं करता येत नाही.
पण माझं निरीक्षण खूप चालू असतं. म्हणजे आता मी मुलाखत घेताना तू कशी रिॲक्ट होतीयस मला, तू कशी मान डोलावतीयस, तुझे काय रिॲक्शन्स आहेत, तुला मध्ये कंटाळा येतोय का, मग तू काय करतेस कंटाळा जावा म्हणून, ही खूप बडबडतीये पण ते दाखवू शकत नाहीये, हे माझं सतत निरीक्षण चालू असतं प्रत्येक ठिकाणी. आणि मग ते मी कुठेतरी कुठल्या तरी कॅरेक्टरमध्ये वापरते. तर मला असं वाटतं निरीक्षण हे आपलं जास्त महत्वाचं आहे. आता एखादी अशी काही भूमिका तुला सांगता येईल का की जी आपल्या अनुभव विश्वाच्याही पलीकडची आहे, म्हणजे आपण नेहमी आसपास जी काही कॅरेक्टर्स आपल्या पाहत असतो तशी नसलेली, म्हणजे सुजाता तशीच होती डेफिनेटली, तर त्यावेळेला तू काही वेगळा केलेला अभ्यास किंवा दिग्दर्शकांनी काही सांगितलेलं काही टिप्स असं काही तुला आठवतंय? झुलवा, त्याच्यामध्ये मला काहीच माहिती नव्हतं आणि मला करायला लागली होती. पण ती कशी झाली होती की अज्ञानात सुख असतं आपण म्हणतो ना, तसं ते झालं होतं. पण त्याच्यानंतर जेव्हा मी काम करायला लागले तेव्हा मग जरा कळायला लागलं की नाही, आता आपल्याला जे करायचं आहे तर त्याचा अभ्यास करायला पाहिजे. मग जेव्हा ती फुलराणी माझ्याकडे नाटक आलं तेव्हा ते जास्त मला अप्लाय करता आलं की एक तर पु ल देशपांडेंची भाषा आणि भक्तिताईंनी करून ठेवलं होतं. भक्तिताई, प्रिया तेंडुलकर यांनी करून ठेवलेलं होतं. पण पुन्हा मी म्हणेन की माझं नशिबावर माझा खूप विश्वास आहे, नियतीवर खूप विश्वास आहे की दामू केंकरेंसारखा दिग्दर्शक मला मिळाला. दामू काकांनी पहिल्याच सेटिंगला सांगितलं, आधी जे काय झालं ते विसरून जा आणि तुमचं आहे ते नाटक. संजय लाईसनलांनी मलाही सांगितलं, तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही करायचं आहे. नशिबाने मी ती फुलराणी बघितलेलंच नव्हतं भक्तिताईंचं, मी नंतर बघितलं. त्याच्यामुळे त्यांनी काय करून ठेवलंय मला माहिती नव्हतं. त्यामुळे माझ्यासाठी हे नवीन नाटक होतं. त्यामुळे तुला शिकवीन चांगला धडा हे मी माझ्या पद्धतीने केलेलं होतं. मला माहिती नाही त्यांनी कसं केलं होतं त्या दोघींनी. आणि त्यावेळेला आमच्याबरोबर राजा नाईक होते, तर राजा नाईक मला मध्ये मध्ये टिप्स द्यायचे, ती अशी करायची. तर दामू काका पटकन नाही तिला पाहिजे तसं करू दे, ती काय करत होती ते मला नको. दिग्दर्शक मी होतो का ते त्या ती फुलराणीला? नाही ना, इथे मी आहे ना. बरं दामू काका बोलायचेच नाहीत काही. आम्हाला काही कालांतराने ते कळायचं, त्यांच्या तोंडात नेहमी तंबाखू असायचा आणि ते दिग्दर्शन असंच करायचे. पण ते ह्याच्यातून जे सांगायचे ना ते आम्हाला बरोबर कळायचं. म्हणजे त्यांच्यात किती पॉवर असेल बघ ती सांगण्याची, की ते आम्हाला बरोबर कळायचं काय हवंय ते, आणि मग ते आम्ही करायचो तसं. त्यामुळे ती फुलराणीच्या वेळेला खूप आणि एक किस्सा मात्र मी भक्तिताईंचा ऐकलेला होता की त्या ती फुलं विकणारी होती म्हणून त्या बरेच दिवस दादर स्टेशनच्या इकडे जाऊन बसायच्या आणि त्या बघायच्या ते फुलवाले कसे वागतात वगैरे. असं मी काही केलं नाही, कारण अजून एक वाक्य मी कुणाचं तरी असं ऐकलेलं होतं, कुणाचं ते मला आता आठवतही नाही, पण असं ऐकलं होतं की म्हणजे जर काही वेगळा रोल असेल तर तुम्ही काय त्या वस्तीत जाऊन राहणार का, तर तुम्हाला इमॅजिनच करायला हवं. त्याच्यामुळे मी इमॅजिन करत गेले की एक फुलं विकणारी बाई असेल तर ती कसं विकेल, ती कशी बसेल, ती काय करेल. तोपर्यंत टी व्ही बऱ्यापैकी घरात आला होता. मग टी व्हीवर काही असं असेल तर बघायचं किंवा शबाना आझमीचं एखादं काम बघायचं. असं करत करत ते मी करत गेले फुलराणी. आणि करत असताना मग मी दामू काकांना विचारायची, मी संजयला विचारायची की असं बसू शकेल का, अशी वागू शकेल का, किंवा फार काही मॅनर्स नाहीत तिला. असं करत करत मी ते कॅरेक्टर उभं केलं. तसं जर शिकत गेले. नागमंडलमध्ये पुन्हा एक वेगळा अनुभव आला, कारण त्याचं बाईंची पद्धत वेगळी होती. बाईंनी जवळजवळ अख्खं नाटक बसलं होतं की शेवटचे 3-4 पहिल्या अंकातले जे होते ते बसणं बाकी होतं. तर बाई काय करायच्या, सिच्युएशन सांगायच्या की राणी आणि तिचा नवरा ह्यांची भेट झाली आहे आणि ते एकत्र आलेत आणि काय ते बोला. मग आम्ही ते इम्प्रोवाइज करायचो. ते इम्प्रोवाइज करायचं सीन आणि तो लिहून काढायचा सीन. आणि मग त्याच्यातनं गिरीश कर्नाडांची ओरिजिनल स्क्रिप्ट आणि आमची वाक्य ह्याच्यातला समतोल साधून मग ते नाटक उभं राहिलं. आणि मग बाई सांगायच्या तर तुम्ही करा, म्हणजे करा, तुम्हाला काय आत्ता वाटतंय ते तुम्ही करा, मग मी बघते. आणि मग आम्ही करायचो.
आणि मग त्याच्यामध्ये बाई आम्हाला त्यांना आवडली एखादी गोष्ट, हां हे ठेवा, आपण आता हे करूया, हे करा, हे करूया. त्याच्यामध्ये एक सिच्युएशन अशी होती की ती बाईने आम्हाला सांगितलं की पूर्णतः तुम्ही इम्प्रोवाईज करायचे. म्हणजे तो एक आमचा वर्कशॉप होता बाईंकडे काम करणं म्हणजे. तर त्याच्यामध्ये त्या बाईंनी सांगितलं की राणी आणि तिचा नवरा, म्हणजे जो नवरा नसतो ॲक्च्युली, जो नाग असतो, ज्याने तिच्या हातचं दूध पेलेलं असतं आणि त्याच्यामुळे त्याला तिच्याबद्दल अट्रॅक्शन वाटत असतं. तर बाई म्हणाल्या की त्यांचं जे मिलन आहे कुठेही स्पर्श न होता ते आम्हाला दिसलं पाहिजे. आणि एक बॅकलाईट असेल, पुढे काळोख असेल, सेल्युलाईटमध्ये ते हवं आहे मला. मी आणि गणेश यादव होतो आणि बाईंनी सांगितलं आम्हाला. तर तेव्हा फार काही ओळख नव्हती गणेशची आणि माझी, पण आता करायचं तर आहे. बाईंनी सांगितलं आणि वेळ खूप कमी आहे आपल्याकडे. तर तेव्हा मला तिकडे डान्सचा उपयोग झाला माझ्या. आणखीन म्हटलं करूया. आणि मग त्याला दोघे गुडघ्यावर बसून मग असा हात, असा हात, मग मान, ज्याच्यातून प्रेक्षकांना कळेल की आता ह्या दोघांमध्ये मिलन झालं. तर अशा गोष्टी, जसं मी म्हटलं की झुलवायच्यावर मला काहीच माहिती नव्हतं, पण नागमंडलपर्यंत खूप तशी हळूहळू मोठी पण झाले होते आणि प्रगल्भ पण झाले होते. तोपर्यंत टी व्ही पण आला होता घरात, त्यामुळे ते बघत होतो किंवा सिनेमागृहात जाऊन सिनेमा बघण्यापर्यंत मोठी झालेले होते. कारण पूर्वी काय होतं की वर्षातून 6 महिन्यातनं एकदा सिनेमा आणि एक नाटक, पुन्हा सुट्टी पडली की एक नाटक आणि एक सिनेमा, एवढंच बघायला मिळायचं. तर त्याच्यामुळे एवढं काही माहिती नव्हतं. पण नागमंडलच्या दरम्यान खूप ठिकाणी फिरून आले होते मुळात. सिरियल, सिनेमा, अनेक लोकांकडनं काम करून आले होते, अनेक व्यक्तींबरोबर बोलले होते, ज्यांच्याबरोबर गप्पा मारत होते, किंवा कश्मकशमध्ये शोभना समर्थनबरोबर काम करण्याची संधी मिळाली. त्याच्यानंतर बेंजामिन गिलानीबरोबर काम करायची संधी मिळाली, जे आम्ही आशा थेटे केलं होतं. महानगर नावाची सिरियल होती. तर ह्यांच्याबरोबर काम करून त्यांची प्रोसेस बघितलेली असते की हे कसं काम करतात, काय प्रोसेस आहे त्यांची, किंवा एखाद्या कॅरेक्टरमध्ये असल्यानंतर ते कसे रिॲक्ट होतात आणि ते संपली ती भूमिका की ते कसे वागतात, हे सतत त्यांच्यावर राहिल्याने, बघितल्याने कळत गेलं होतं. आणि तसं तसं ते करत गेले. त्यामुळे राणी करताना मग मी तिच्या जागी असतं तर मी काय केलं असतं, कशी रिॲक्ट झाले असते, हे मी करत गेलं. आणि मी जसं म्हटलं तसं की तुमचे कॉस्ट्युम्स, तुमचा मेकअप हे तुमच्यावर अजून एक काम करतात. की जसं आता काही ठिकाणी गेलं, आम्हाला फुलराणीतला करून दाखवा की तो भाग. असं कसं करता येणार? डेंटिस्टला तुम्ही सांगता का वाटेत बघा, जर मला दात बघावा असं नाही सांगता येणार ना. तसंच आहे हे की एक विशिष्ट गोष्टी, त्याच्यासाठी रंगमंच आहे, लाईटिंग आहे, सेटिंग आहे, कॉस्ट्यूम आहे, हे असेल तरच तुम्ही ते कॅरेक्टर उभं करू शकता. तर हे सगळं माझ्यावर वर्क करतं असं मला वाटतं. तर त्याप्रमाणे राणी जेव्हा केली तेव्हा ती नऊवारी साडी आली, मग तो एक आंबाडा आला, मग ते मोठं कुंकू आलं, मग ते ऑक्सिडाइज दागिने आले. त्याने ती राणी अजून फुलली, त्याने ती राणी अजून मला करता आली. तिथे माझ्या केसांचा वापर करण्यात आला की नंतर असं होतं की तो नाग तिला म्हणतो मी तुझ्याशिवाय राहू शकत नाही आणि तुझा नवरा तर सतत तुझ्याबरोबर असतो, मी तुझ्याबरोबर राहू कसा. ती म्हणते अरे हरकत नाही, तू माझाच आहेस, तू माझ्यावर राहशील. आणि ती त्याला स्वतःच्या केसामध्ये ठेवून तशी आंबाडा घालून त्याला जवळ ठेवते. हे जे आहे हे बाई म्हणाला तुझं तू ठरव त्याला काय करायचं ते. आणि मी ते ठरवलं. किंवा पूर्ण तो जो एक सिक्वेन्स होता की ती बिळात हात घालते आणि ती नाक काढते, आणि इथे मला पुन्हा नृत्याचा आणि अभिनयाचा उपयोग झाला की तो नाग येतो असा, आणि तो नाग असा जवळजवळ येतो, ती घाबरते कारण ती सत्वपरीक्षात येत असते की हा नाग जर डसला तर राणी खोटं बोलते, आणि नाग डसला नाही तर राणी खरी बोलते, कारण ती प्रेग्नंट असते. आणि ते नवरा म्हणतो पण मी तिला स्पर्शच केलेला नाहीये, तर ती माझ्यापासून नाही प्रेग्नंट राहिली. ती म्हणते पण मी घराच्या बाहेरच गेलेले नाहीये, तू यायचंच रोज रात्री माझ्याजवळ. ती तो म्हणत नाही. मग तो म्हणतो सत्वपरीक्षा दे तू. गाव म्हणतं की तो बिळातला नाग तुला डसला तर तू खोटी आहेस, आणि जर तो डसला नाही तर तू खरी आहेस. तर ती म्हणते की ठीक आहे, नाहीतरी ती म्हणते इथून तिथून मरणच आहे ना. मग मी देते सत्वपरीक्षा म्हणून ती हात घालते आणि त्या नागाला बाहेर काढते, आणि तो नाग असा जवळ येतो, ती घाबरते.
पण एका म्हणलं ती ठरवते काय व्हायचं तर होऊ, आणि तो जवळ येतो, आणि तो जसा जवळ येतो तशी ती डोळे मिटते, पण तो येतो आणि संपूर्ण तिच्या अंगावर फिरतो, आणि ती फिरतो तेव्हाच तिला ते जाणवतं की हे काहीतरी वेगळं आहे, हा स्पर्श वेगळा आहे. आणि तो येतो पूर्ण अंगावर तिच्या फिरतो, आणि तेव्हा मी बारीक होते, त्यामुळे हात खालपर्यंत जात होता, आणि पूर्ण ती अशी येते, तो इथे तिला किस करतो असा, आणि तो असं निघून जातो, आणि तेव्हा तिला वाटतं हा रात्रीचा स्पर्श आहे, हा तो स्पर्श आहे. तर जुलवा करत असताना म्हणजे आपण वयाचा पण एक भाग असतो की जुलवा करत असताना ती त्या पाटलाच्या मुलाच्या प्रेमात पडते, पण म्हणजे काय होतं, रोमांच उठतात म्हणजे काय होतं, शृंगार रस काय असतो हे नृत्यापुरतंच माहिती होतं, पण नाटकातून कसं दाखवायचं, डोळ्यातून कसं दाखवायचं हे त्यावेळेला खूप कमी माहिती होतं. माहिती नाही असं म्हटलं तरी चालेल, पण ते जेव्हा मी नागमंडल केलं काही वर्षांनी, तेव्हा मला त्या भावना कळायला लागल्या. कारण ते वय, ती प्रोसेस, जिथे जिथे काम करत गेले ते, हे कुठेतरी मला नागमंडलला उपयोगी पडलं, आणि तेव्हा ते एक्सप्रेशन मला देता आले, आणि मग ती सोडते आणि मग तिला देवी मानतात वगैरे वगैरे सगळं. पण मग ह्याच्यामध्ये जे इतक्या वर्ष जे काम केलेलं आहे आपण ना, ते कुठेतरी उपयोगी पडतं. सुजाताविषयी थोडंसं. सुजाता, मी म्हटलं तसं की कम्प्लीट एक माझ्याकडे नवीन कॅरेक्टर आलं आहे अशा दृष्टीने मी बघितलं, त्यामुळे ती जिवंत आहे. आम्हाला खरं तिला भेटायला जायचं होतं, पण त्याला भेटायची परमिशन नव्हती, कारण ती वर्ध्याच्या आश्रमात होती. मग काय करता येईल, मग तेव्हा मला स्वतःला त्या जागी उभं केलं की जर माझ्या बाबतीत हे खरंच घडलं, आणि मग कधी घडलं माझ्या बाबतीत, तर जेव्हा 90 साली माझा ॲक्सिडेंट झाला तर तेव्हा जो आपला खरा मित्र होता, ज्याच्यावर आपण विसंबून होतो, तो मित्र आपल्याला सोडून गेल्यानंतर आपलं काय झालं होतं, तर आपण भ्रमिष्ठासारखे झालो होतो. असं होतं की जीवनात आता काही नाही आहे, आपल्या आयुष्यात आता काहीच नाही आहे, की आपलीच माणसं जे आपल्याला सोडून जातात. मग सुजाताचं काय झालं असेल, सुजाताला एवढा मोठा धक्का कसा तिने सहन केला असेल, त्यात तिचं मूल जे तिच्याकडनं हिरावलेलं आहे, हिरावून नेलं आहे, काय होईल तिची अवस्था. मग ते मी इमॅजिन करत गेले, आणि मग त्यावेळेला वेगवेगळे प्रयत्न, जेव्हा मनोहर म्हणजे संजय मुने आणि गिरीश ओक, मनोहर आणि भाच्या खोटे त्यांचा अभ्यास करायचे, तेव्हा मी या सुजाताचा अभ्यास करायचे की ती कशी चालेल, कारण तिला अव्हेरलेलं आहे, तिला तिच्या नवऱ्याने डिवोर्स दिलेला आहे, म्हणजे कुठेतरी तिला गिल्टी वाटत असतं मनात की आपण या समाजात राहण्याच्या लायकीचे नाही आहोत, किंवा अगदीच मध्यमवर्गीय परिस्थिती, आगापिछा कोणी नाही आहे, निर्मलाताई आहेत त्याच तिच्या सगळं काही आहेत, मग त्यांचं एक उपकाराचं ओझं त्या मुलीवर असेल, मग ती कशी चालेल, ती कशी बसेल. इतर वेळेला आपण अशा असतो बिंदास, हां बोल काय गं, पण ही जर सुजाता असेल, हो बोला ना, एक स्वतःबद्दल न्यूनगंड असतो, तो न्यूनगंड क्रिएट करावा लागला थोडासा, की मग ती कशी बसेल, कशी बोलेल, त्याच्यानंतर मग तिची भाषा कशी असेल, किंवा आवाज चढवेल ती जेव्हा बंड पुकारेल तेव्हा केवढा आवाज ती वाढवेल, केवढा चढवेल ती आवाज, की सुकन्या जेव्हा चिडते तसा आवाज वाढवेल का वेगळा आवाज चढवेल. तर ते हळूहळू जेव्हा ते त्यांची तयारी करत होते, तेव्हा मी सुजाताची तयारी करत होते, किंवा पहिल्यांदा जेव्हा ती मनोहरला बघते तेव्हा तिच्यातलं लाजरेपण, बुजरेपण कसं असेल, मग हळूहळू त्याच्यामध्ये तिला त्याच्याबद्दल आत्मविश्वास वाटायला लागतो. मग नवरा म्हणून जेव्हा तो होतो, जेव्हा ती प्रेग्नंट राहते तेव्हाचा तिचा घरात वावरण्याचा आत्मविश्वास, किंवा जेव्हा पहिल्यांदा ती तिच्या घरात पाऊल टाकते आणि घर बघते तेव्हाचं बावरलेपण, नंतरचा आत्मविश्वास, आणि नंतर तिच्यापासून त्या लोकांनी तिचं बाळ हिरावून नेल्यानंतरचा आक्रोश, हे सगळं इमॅजिन करून कुठेतरी समाजामध्ये बघितलेलं असतं, ते कुठेतरी आपला ह्या क्लिपमध्ये, या चिपमध्ये फीड केलेलं असतं, ते त्यावेळेला बरोबर काढावं लागतं, आणि मग त्याच्यातनं आपला आवाजही बदलतो. आवाजाविषयी मला विचारायचंच आहे की वेगवेगळ्या भूमिकांसाठी तू कसा वेगवेगळा आवाज वापरतेस, किंवा त्याचं संगोपन कसं करावं, हे दोन्ही मुद्दे सांग. एकतर मुळात माझ्या या ॲक्सिडेंटमुळे मला काही एक्सरसाइज दिले होते, की साध्या गोष्टी आहेत जी मला असं वाटतं आजकालची मुलं करत नाहीत. म्हणजे जे शिक्षण घेऊन येतात त्यांची गोष्ट वेगळी, पण जे सरळ सरळ येतात सिरियलमध्ये, आता काय लेपल माईक असल्यामुळे त्यांना त्याचं महत्त्व कळत नाही, पण जे नाटकात काम करतात, की
विस्परमध्ये जरी बोलले, कुजबुजायचं असलं तरी ते शेवटच्या रांगेपर्यंत आपल्याला पोचायचं आहे. त्याच्यासाठी सकाळी उठून ओंकार म्हणा. पण तो ओंकार साधी गोष्ट आहे. आता मी इकडनं म्हणेन ओम, एवढीच जागा मिळाली. पण मी कारण त्याला एवढा मार्ग मिळालाय. त्यामुळे तुम्ही, आणि जेव्हा तुम्ही पोटातून बोलता, पोटातून किंचाळता, पोटातून ओरडता, तेव्हा कधीच तुमचा घसा बसत नाही. कारण त्याला व्यवस्थित जागा मिळते बाहेर यायला. पण तुम्ही इथे याला ताण दिलात की त्याला एवढीच जागा मिळते. किंवा सकाळी उठल्यावरती सा प सा, हे जेव्हा तुम्ही प्रॅक्टिस करता तेव्हा तुम्हाला, जरी तुम्ही खालच्या आवाजात बोललात तरी सुद्धा ऐकू जातं मी काय बोलते ते, वरच्या आवाजात बोलले तरी सुद्धा ऐकू जातं, त्याहूनही वरच्या आवाजात बोलले. हा जो फरक आहे ना, तेच वाक्य आपण वेगळ्या पद्धतीने बोलून बघायचं असतं, म्हणजे तुमच्या आवाजावर ताण पडत नाही. मग तुम्हाला आवाज कधी कमी कधी वाढवायचा हे तंत्र आपोआप समजत जातं. पण हे काही एक्सरसाइज आहेत, हे तुम्ही करायला पाहिजेत. तू काही भूमिकांसाठी वेगळे आवाज वापरले? भूमिकांसाठी वेगळे आवाज वापरले. जसं आता मी म्हटलं, सुजातासाठी सुरुवातीचा जो आवाज होता की ती नवखी आहे, लाजरी बुजरी आहे, तेव्हा हो का नाही, म्हणजे मला निर्मलाताई म्हणाल्या, थोडा कॉन्फिडन्स झाला तिला, काय हो तुम्ही असं करता माझ्याबरोबर, मनोहरराव माझं बाळ मला द्या ना परत, आर्जव आली ती. तर हे एकाच नाटकामध्ये हे वेगवेगळे प्रयोग करून बघायचे. किंवा मी ज्या म्हटलं तसं, आता फॅमिली ड्रामा नावाचं एक नाटक मी मधल्या काळात केलं. म्हणजे ह्याच्यानंतर 13 वर्षांनी मी कुसुमनवर लिहिल्यानंतर 13 वर्षांनी पुन्हा मी नाटकात काम करायला लागले. ते फॅमिली ड्रामा नावाचं नाटक केलं. त्याच्यामध्ये सर्वसाधारण गृहिणी होते मी, पण नवऱ्याला घाबरणारी, पण नवरा बाहेर गेल्यानंतर मजा मस्ती करणारी मुलांबरोबर, पुन्हा नवरा घरात आला कारण तो एकदम कडक शिस्तीचा, मग त्याला घाबरून, त्यावेळेचा जो वेगळा आवाज आहे. किंवा मग ती थोडीशी दारू पेली आहे, मग त्या दारूच्या ह्याच्यामध्ये ती काय गमती जमती करेल तेव्हाचा आवाज. तर थोडासा असा किंचित असा त्याला करून बोलले, असं जे आहे, तर हे त्यावेळेलाच ते करता येतात आपल्याला. किंवा आता मी घाडगे आणि सून जेव्हा मी करते त्याच्यामध्ये मी साठीची बाई दाखवले, तर त्यावेळेला ह्या असं बोलून नाही ना चालणार, ती धीरगंभीर दाखवली आहे, तर त्याला आवाज थोडा बेसचा, मग त्याप्रमाणे तुमचे एक्सप्रेशन्सही बदलतात. तर त्या प्रत्येक रोल्स, किंवा स्वाती जेव्हा मी केली तेव्हा ती बिंदास आहे, मग ती वाटेल ती बोलणारी आहे, सेल्फीमध्ये मनात सेल्फीमधली मनात काही न ठेवणारी. मग तिच्या बोलण्यातही तेवढाच तो निर्बंध असलेला आवाज पाहिजे. काय काय चाललंय तुमचं, अशी ती बोलले, किती नाटके यांची किती अशा की ती बोलते बोलते थोडं नाही अशी एक सोडून देते, ती एक पिल्लू सोडून देत असते ती प्रत्येक वेळेला. तर ह्याच्यासाठी तुम्हाला अगदी गाणं शिकू नका, पण साधारण तुम्ही गाणं शिकलात तुमच्या आवाजाकरता तुमच्यासाठी, तर त्याचा फायदा होतो. की जसं सा रे ग म प ध नि सा, सा रे रे ग ग म प, हे जे आहे हे तुम्हाला पुढे जाऊन जेव्हा तुम्हाला एका दमात, जेव्हा तुम्हाला एखादा पॅराग्राफ म्हणायचं असतं, एका दमात एखादं वाक्य बोलायचं असतं, तेव्हा तुम्हाला त्या स्टॅमिनाचा उपयोग होतो. आणि म्हणून तुम्ही सा रे, त्याच्यासाठी तुम्ही गाणं शिका, बेसिक तुम्ही गाणं शिका, की त्याचे तुम्हाला तो स्टॅमिना राहतो. या ओंकार म्हणताना सुद्धा तो स्टॅमिना तुमच्यामध्ये राहतो. त्या स्टॅमिनासाठी आजकाल बघितलं असेल तुम्ही की एका दमात वाक्य बोलताच येत नाही कोणाला. किंवा लताबाईंचं गाणं आहे का, आशाताईंचं गाणं आहे का, त्यांनी श्वास कुठे घेतलाय, आवंडा कुठे गेलाय आपल्याला कळणार पण नाही. ते तुम्ही स्टेजवर करत असताना ती नॅक तुम्हाला आली पाहिजे की मी बोलता बोलता कुठे आवंडा गेलाय तुला कळता का म्हणे. आता तुला कळलं, पण असं आत्ता बोलताना प्रत्येक वेळेला असं कुठे ना कुठे तुला कळलं पण नसेल. किंवा श्वास घेतलाय का, हल्लीच्या मुलांना हो का अशी सवय आहे,
बरं, मग तर हे कळता कामा नये ना तुम्ही श्वास घेताय तो औरा किंवा ते जे तुम्ही घेताय अंगावर एक, ते तुम्हाला कळता कामा नये, ते आपोआप आलंय हे कळलं पाहिजे. किंवा मी म्हातारी बाई आहे तर मी आता अशीच बसेन, किंवा लाजरी तर मी अशी बसेन, पण मी कोणतरी इंडस्ट्रियलिस्ट आहे, माझ्या दमावरती माझ्या हिमतीवरती मी अख्खी इंडस्ट्री उभी केली आहे, तर मी आपोआप अशी होईन. की ते आपोआप माझ्यामध्ये ते येईल की येस मी हे केलंय आणि मी आहे अशी. तर ह्या गोष्टी तुमच्या आवाजातून पण तुम्हाला करता आल्या पाहिजेत आणि त्याच्यासाठी तुम्ही एक्सरसाइज केले पाहिजेत. पूर्वीची नाटकं तुम्ही वाचली पाहिजेत, जी वसंत कानेटकरांनी लिहिलेली आहेत, बाळ कोल्हटकरांनी केलेली आहेत, पु ल देशपांडेंनी लिहून ठेवलेली आहेत. नाटकं वाचा, पुस्तकं वाचा, मथळेच्या मथळे वाचा. त्याच्यातून तुमची भाषा सुधारेल एकतर, कारण हल्ली इंग्रजी आलेलं मराठी बोलतात सगळेजण. भाषा शिकता येईल, त्याच्यातले पंक्च्युएशन जे आहे, व्याकरण आहे ते तुम्हाला कळेल की कुठे पॉज घ्यायचा, कुठे थांबायचं, कुठे बोलायचं, कुठे श्वास घ्यायचा आहे हे त्याच्यातून कळतं. किंवा मोठी मोठी स्वगत जी आहे किंवा आता शिकवेन तुला चांगला धडा, शिकवेन चांगला धडा, त्याच्यामध्ये पण इतके व्हेरिएशन्स आहे. जाऊ द्यावं सोडा, तुला शिकवीन चांगला धडा, उतरीन समदामा, गोळत येशील गोंडा, हाय मंजू हाय संजू, ह्याच्यातले पण ते वेगळेपण आहे ना, हे तुम्ही आवाजातून पण दाखवलं ना तर त्याच्यात गंमत आहे. म्हणजे नाहीतर नुसते त्यांनी म्हटलं तसं आपण म्हणायचं, ह्याच्यात मजा नाही आहे. तसे डोळे पण फिरले पाहिजे, तसं ते असं काय, हे जे आहे ते सगळे रस त्याच्यात आले पाहिजेत. तर हे हस्तमुद्रा आहेत. काही गोष्टी अशा आहेत की तुम्ही नुसतं डोळ्यांनी बोलता, काही गोष्टी ते हाताने दाखवलं, आता बोलू नकोस. तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्ही अभिनय करताना वापरल्या पाहिजे. देहबोलीचा तू काही वेगळा वापर केलेला तू कुठल्या भूमिकेसाठी? जे मी नागमंडलमध्ये केलं, नागमंडलमध्ये जे आहे त्याच्यामध्ये ती राणी जी आहे, जे भक्तिरांनी केलं होतं, मी तुला म्हटलं की त्यांनी अशा अशा चालायच्या त्या, आणि त्यांनी एक वेगळाच आवाज लावला होता, असा आवाज लावला होता भक्तिताईंनी त्याच्यामध्ये. तर हे त्याच्यामध्ये आम्ही शिकलो. किंवा ती राणी जी आहे ती लाजरी बुजरी आहे, नवरा येतो मारतो आणि ती झोपून जाते. सकाळी उठल्यावरती तिला लागतंय, दुखतंय, आणि ती कशी उठेल, ती कशी पुन्हा नवऱ्यावरती कशी छान वाटेल. किंवा इव्हन सेल्फी नाटक जेव्हा मी केलं त्याच्यामधली जी मी स्वाती दाखवली, ती जी बिंदास दाखवली, आणि ती हॉस्पिटलमध्ये नर्स असते. त्या नर्स कशा असतात, आमचं हॉस्पिटल आहे काय आहे बोला, तशा टाईपमध्ये दाखवली. तर तिचं बसणं, तिचं उभं राहणं, हे त्याच्यामधनं मी दाखवलं की ती बिंदास आहे बाई, तिला कोणाची काही पडलेली नाही. तर ती बसेल कशी, ते जी वेटिंग रूम आहे ती तिथंच मालकीचं आहे, तर ती बिंदास पाय ठेवून बसेल. किंवा शिस्तीची भोगती आहे, तर कोणी आता ते काय टिश्यू टाकला आहे, उचलला टाकला नेऊन. तर ह्याच्यामधनं किंवा एक रिॲक्शन जे आपण देतो की एखादी गोष्ट पटली नाही तर बोललीच पाहिजे असं नाही, एवढं केलं ते प्रेक्षकांना काय तर काय म्हणायचं आहे. तर हे पण ह्या गोष्टी ज्या आहेत ना, हे तुम्ही जेव्हा रिहर्सल करता, किंवा आता मी घाडगे आणि सून करते, पण नाटकाचा मला इथे इतका उपयोग झाला की एखादा सीन जर आला तर तो नुसताच वाचत नाही, तर त्याच्यावरती काय करेल माई, ती माई कशी आत्ता उभी राहील, अण्णांसमोर ती कशी उभी राहील, अक्षयसमोर ती कशी उभी राहील, की नातवासमोर कशी उभी राहील. किंवा आत्ता ज्या सीनमध्ये मग मी त्याच्यात घेतलं की ती थोडी कडक आहे, मग ती हात पाठीमागे धरून उभी राहील आणि अशी राहील असं बघेल. किंवा अण्णांसमोर ती कधी अशी उभी राहणार नाही, नवऱ्यासमोर नेहमीच पदर असा घेऊन अशी उभी राहील. आवाज चढवून कधी बोलणार नाही, पण माझं म्हणणं पटवून द्यायचं आहे, मग त्यावेळेला ती कशी बोलेल. तर ह्या गोष्टी आपण रिहर्सलमध्ये करायच्या असतात. मला आता दिग्दर्शकांच्या आणि ॲक्टरच्या नात्याविषयी थोडंसं तुझ्याकडनं हवं आहे की कसं असायला हवं. आणि विनय आपटे, वामन केंद्रे, विजयाबाई अशा लोकांबरोबर तू काम केलंस या दिग्गजांबरोबर, तर काय प्रोसेस असायची? मुळात दोघांनी एकमेकांना तो आदर दिला गेला पाहिजे असं मला वाटतं. आणखीन दुसरी गोष्ट म्हणजे मोकळीक दिली गेली पाहिजे, जी मला ह्या सगळ्यांकडनं मोकळीक दिली गेली की आधी तुम्ही काय करता, तुम्हाला काय करता ते आम्हाला दाखवा, मग त्यातून ते आम्हाला पॉलिश करत गेले, मग त्यांचं म्हणणं आम्हाला सांगत गेले, मग आम्हाला काय नाही यार माझी चूक झाली ही, की मी डिक्टेटर कोणीच नव्हतं याच्यामध्ये,
की मी सांगेन तसंच करायचं आहे कधी नाही. जसं मी चाणक्य विष्णुगुप्त केलं डॉक्टर लागूंबरोबर, त्याच्यामध्ये सुद्धा त्याची भाषा वेगळी होती, त्याचे कॉस्ट्युम्स वेगळे होते, ते वेगळ्याच पठडीतलं नाटक होतं. त्यांचा आग्रह फक्त शब्दांवरती होता की हे वाक्य असंच बोललं गेलं पाहिजे कारण ते त्या काळातलं आहे, ते ह्या काळात आणू नका. पण डिक्टेटरशिप नव्हती कुठे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की ते जे नातं आहे ना ते खूप खेळीमेळीचं मैत्रीचं असावं, तरच दोघं जण एकमेकांना पूरक ठरू शकतात. की मला काय वाटतंय हे मी मोकळेपणाने त्यांना सांगत होते की नाही, मला खूप वाद व्हायचे, खूप भांडणं व्हायची, खूप तंटा व्हायचा, पण दुसऱ्या क्षणी हे का करतोय आपण, मला विनय का ओरडला, तर माझं हे काम चांगलं व्हावं म्हणून ओरडलं. मग मी माझ्या मनात राग ठेवता कामा नाही, किंवा मी का त्याच्याशी भांडले, तर माझं कॅरेक्टर मला मिळत नाही म्हणून मी भांडले, त्यामुळे तोही मनात ठेवाय. दुसऱ्या क्षणाला सुकडे चल जाऊया. तर हे जे आहे असं नातं पाहिजे की आदरयुक्त भीती हवी दिग्दर्शकाबद्दल, पण प्रेमही तितकंच असावं. आणि तसं ते मला दिग्दर्शकांकडनं मिळत गेलं. पण तुम्ही मीच शहाणा आणि आता मला सगळं काही येतंय असं जेव्हा तुम्ही म्हणता ना, तिथेच तुमचं थांबतं. मला असं वाटतं की शेवटपर्यंत विद्यार्थी दशेत तुम्ही असलं पाहिजे की मी आज तुझ्याकडनं पण खूप काही शिकतेय, की श्रोता म्हणून कसं असावं, मुलाखत कशी घ्यावी, हे पण शिकण्यासारखं आहे. नाहीतर इतर वेळेला काय होतं की मुलाखत जो घेतो तोच जास्त बोलत असतो. मी तुला बोलायला चान्स देत नाही ती गोष्ट वेगळी आहे, तू छान पण बोलतेस तरी सुद्धा त्या क्षणाला तू किती मोठी आहेस हे दर्शवणं, तर भाव दाखवणं हे सुद्धा महत्त्वाचं असतं. तर त्याच्यामुळे मला असं वाटतं की कलाकारांनी प्रत्येक वेळेला विद्यार्थी दशेतच असावं आणि प्रत्येक वेळेला शिकत जावं. की आता काय, आता माझ्याबरोबर काही काम करणारे आहेत ते नाही, आता अभिनय वगैरे सगळं मला आता आलं आहे, मला आता त्याची काही गरज नाही, मला आता पुढे जाऊन चान्स मिळाला हवा, मला आता हिंदी फिल्म्स करायच्या आहेत, त्याच्यासाठी मला ऑडिशन, त्याच्यासाठी मला प्रयत्न करायचा आहे. तिथेच तुम्ही थांबता की अजून तुम्हाला काहीतरी करायचं आहे, अजून तुम्हाला काहीतरी शिकायचं आहे, की नाही यार हा सीन मला नाही जमला, हा मी करू शकले असते अजून चांगला. की बक्षीस मिळालं म्हणजे मला सगळं आलं नाही, बक्षीस मिळालं म्हणजे माझी जबाबदारी वाढली आहे, मला ह्याच्याहून चांगलं काम आता करायचं आहे. तर ते सतत तुम्हाला वाटलं पाहिजे की नाही, मी ह्याच्याहून काहीतरी चांगलं करू शकते, करू शकले असते. हे जेव्हा तुम्हाला वाटतं ना, तेव्हा तुम्ही तुमच्यामध्ये प्रगती करू शकता. अजून काय गुण असायला हवेत एखाद्या? एक तर नेहमी डॉक्टरांचं वाक्य मला अजून आठवत आहे, डॉक्टर लागूंचं, इन्कमिंग चालू पाहिजे. तुम्ही ऐका, समोरचा माणूस काय बोलतो ते ऐका, अँटिसिपेट करू नका की ती पुढे काय म्हणणार आहे, अँटिसिपेट करू नका. जर ते केलं तर तुमची उत्स्फूर्तता जाते. त्यामुळे ते तुमचं चालू पाहिजे, तुमचं हिअरिंग पाहिजे, इन्कमिंग पाहिजे. तर ऐका ना समोरचं काय बोल, त्याच्यावर रिॲक्ट व्हा. की हा असा रिॲक्ट होणारच आहे असं म्हणून तुम्ही रिॲक्ट होऊ नका. त्यामुळे ते एक मुळात असलं पाहिजे. निरीक्षण शक्ती तुमची चांगली असेल, ऑब्झर्वेशन पाहिजे तुमचं, सतत ऑब्झर्व करत राहा समाजात काय चाललंय. नुसतंच तुम्ही एनएसजीमधून शिकून आलात, तुम्ही फिल्म इंडस्ट्रीमधून शिकून आलात म्हणजे तुम्हाला सगळं येतं असं नाही. प्रॅक्टिकल नॉलेज तुम्हाला पाहिजे आणि त्याच्यासाठी निरीक्षण तुमचं चांगलं असायला पाहिजे, ऑब्झर्वेशन ते कुठे अप्लाय करता आलं पाहिजे ते पण पाहिजे. तुमची भाषा चांगली असली पाहिजे. प्रत्येक वेळेला तुम्ही स्वतःला पडताळून बघायला पाहिजे की जशी मी जुलवाच्या वेळेला बोलत होते, जसं माझं मेमरी माझी होती तशी आता आहे का, तर नाही. माझ्यावरती जे आघात झालेले आहेत शारीरिक, मानसिक, मला त्याच्यामुळे जे थायरॉइड प्रॉब्लेम सुरू झाला, त्याच्यामुळे स्वतःमध्ये न्यूनगंड तयार झाला की आपण जशा होतो तसं तर नाही होत, वजन वाढत गेलं, त्याच्यामुळे भूमिका वेगळ्या मिळत गेल्या. जे मी हिरोईन करत होते ते मला आईच्या भूमिका मिळत गेल्या. पण काही हरकत नाही, मग त्याच्यामध्ये मी कसं सेट व्हायला पाहिजे, त्याच्यामध्ये मी स्वतःला कसं सांभाळून घेतलं पाहिजे, त्याच्यामध्ये मला चांगलं काय करता येईल ह्याचा मी विचार केला पाहिजे, त्याच्यासाठी मी स्वतःला कसं बदललं पाहिजे. किंवा आत्ताच्या सिरियलचा, आत्ताच्या मुलांचा जो स्पीड आहे त्या स्पीडला स्वतःला मला जुळवून घ्यायचं आहे, मग त्याच्यासाठी मला काय करायला पाहिजे. मग त्याच्यासाठी मला स्वतःला मध्ये खूप बदल घडून आणला पाहिजे स्वतःला. किंवा मेकअप कसा करायला पाहिजे, की पूर्वीचा मेकअप आताचा मेकअप, कारण आताचे कॅमेरेही बदलले. आताची जी आताचे जे कॅमेरे ते अजून तुमचे सूक्ष्म हावभाव टिपतात, सूक्ष्म दिसता तुम्ही, HD आलं त्याच्यामुळे तुमचा परत चेहरा वेगळा दिसतो. मग त्याच्यामुळे तुम्ही काय मेकअप करायला पाहिजे, इथपासून सुरुवात करायला पाहिजे की मी मेकअप कसा करायला. म्हणजे मला
जर अजून काम करायचं आहे, मी आहे तशी आहे, मला घ्या, असंही करून नाही चालणार. मग त्याच्यासाठी तुम्हाला तुमच्यामध्ये अजून काहीतरी एक वेगळी क्वालिटी असायला पाहिजे. मग ती नाही आहे आपल्याकडे क्वालिटी, तर मग आपण स्वतःला सुधारलं पाहिजे. प्रत्येक वेळेला घडवायला लागतं, प्रत्येक वेळेस स्वतःला प्रूव्ह करायला लागतं, आणि मग त्याच्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे असं मला वाटतं. सहकलाकारांबरोबरच्या ट्युनिंग विषयी काय सांगशील? नागमंडलमध्ये काम करायला लागले तेव्हा गणेश बरोबर काम करताना मी गणेशला सांगितलं, म्हटलं गणेश जरा हळू, मला इथे ऑलरेडी माझे गॅप आहे, तर जरा जपून मार, आणि जरा जपून, माझ्या डोक्याला पण मार बसलेला आहे, ऑपरेशन झालं आहे, जरा जपून. मग त्यावेळेला आपल्याला तो इफेक्ट दाखवायचा आहे, पण ते करायचं कसं, मग तेव्हा तो मला सांगायचा, मी तुझ्या जवळ आणेन पाय, मग तू समज मारलंय आणि मग तू इथे वळ, आणि असे ते प्रयोग केले, कोरिओग्राफ केले. त्याच्यानंतर एका प्रयोगाला असं झालं की माझं सीन चालू असताना ती जी एकच फ्रेम होती अशी मध्ये दरवाजा, काय झालं माहिती नाही कुणालाच, आणि ते हळूहळू हळू असं पडायला लागलं होतं, आणि हे उदय सबनीसनी बघितलं, आणि तो त्याच मूडमध्ये धावत आला, आणि त्याने नुसतं असं धरून उभा राहिला तो, आणि तो नुसता असा उभा राहिला. आणि ते काय झालं ना, हे फक्त आम्हाला कलाकारांना कळलं, प्रेक्षकांना कळलं नाही. प्रेक्षकांना वाटलं ही नाटकामध्ये असंच आहे, बापरे, की तो अख्खा तो अंकोळी पण तो असाच उभा राहिला होता. बापरे, असा उभा राहिला होता तो फक्त, कारण ते फ्रेम त्यांनी प्रयत्न करून बघितला, पण ते काही फ्रेम नीट होईना, त्याचं खालनं काहीतरी सेटिंग चुकलं, आणि असाच उभा होता तो अख्खा अंकोळीपर्यंत. की आणि त्याला ते बरोबर ते जर पडलं असतं त्यावेळेला, तर पुन्हा एक झालं असतं काहीतरी. आणि सहकलाकार जसे असतात ना, तसं सहप्रेक्षक सुद्धा असतात. ह्याची पण एक गंमत आहे की प्रेक्षकांना जर तुम्ही जर विश्वासात घेतलात प्रेक्षकांना, तर प्रेक्षक तुम्हाला साथ देतात नाटक करायला. लेकुरी दंड झाले नावाचं नाटक आम्ही करत होतो, पंढरपूरला प्रयोग होता आमचा, आणि अचानक पाऊस पडायला लागला. पाऊस पडायला लागल्यानंतर खूप वेळ तरी आम्ही चालू ठेवलं होतं नाटक, आणि प्रेक्षक बसले होते. बाहेरगावी ओपन थिएटर असतं, तरी त्यांनी काहीतरी प्लास्टिक का काहीतरी लावलं होतं, कारण पावसाचे दिवस होते, गणपतीतला वगैरे शो होता. थोडं थोडं पाणी पडायला लागलं, पण थोड्या वेळाने इतकं पाणी आत यायला लागलं की प्रेक्षक सगळे हळूहळू बाजूला जाऊन उभे राहिले, सगळे बाजूला असे उभे राहिले होते, जसं जसं मिळेल तसं. आणि थोड्या वेळाने लाईटच गेले गावात. प्रयोग तिथे लाईट गेल्यानंतर करायचं काय आता, प्रशांतने अनाउन्समेंट केली की लाईटच नाही आहे, आता आम्ही कसा करणार प्रयोग. त्याच्यावरती गावकरी काही जे सरपंच असतील काही म्हणा, त्यामुळे आम्हाला एक 15 मिनटं द्या, तुम्ही थांबा, आपण प्रयोग करूया. कारण आमचे पुढे सगळे शो लागलेले होते, माहिती होतं, थांबू शकत नव्हतो आम्ही. त्यांनी मोठे मोठे कंदील आणले आणि ते कंदील असे स्टेजवरती ठेवले. एवढे चालतील का तुम्हाला, तर प्रशांत तुम्हाला चालतायत ना, मग आम्हाला पण चालतायत. नंतर पण गाणं म्हणायचं आहे आम्हाला, तुम्ही ताल देणार का, तुम्ही सांगा, आम्ही देतो. आणि प्रत्येक गाण्याला प्रेक्षकांनी जसं प्रशांत सांगेल आधी ताल, तसे ते ताल द्यायचे, आणि त्याच्यावरती आम्ही गाणी म्हटली. या सगळ्या प्रवासाने माणूस म्हणून काय मिळालं सुकन्या? खूप, म्हणजे एकापेक्षा एक नावाचा सिनेमा मी जेव्हा करत होते, तेव्हा मला अशोक मामा सराफ यांनी सांगितलं होतं की कलाकार म्हणून तुम्ही 19-20 चालता, पण माणूस म्हणून तुम्ही 100% पाहिजे. ते जर तुम्ही असाल तर मरेपर्यंत तुम्हाला काम मिळतं. आणि ते इतकं ठसलं इथे आणि इथे की ते माणूस पण मी घालवत नाही. त्यामुळे आम्ही आमच्या मुलीला नेहमी सांगतो की आमच्याकडे मर्सिडीज नसेल, बंगला नसेल, भरपूर पैसे नसतील, दरवर्षी आपण फॉरेन ट्रिप करू शकत नाही, पण आमचा मनुष्य संग्रह इतका आहे की जगाच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात गेलीस तरी 2 वेळेचं जेवण आणि झोपायला एक गादी तुला नक्की मिळेल. आणि माणूस म्हणून हे मिळवलं आहे आम्ही. किंवा आज रस्त्याने जाताना एखादी जुलियाला पहिल्यांदा असं वाटायचं की अरे कशा आहात तुम्ही, मजेत आहे, छान आहे, तू ओळखतेस ना? नाही. अगो मग, अगं त्यांनी फक्त विचारलं कशा आहात तुम्ही, मी उत्तर दिलं मजेत, त्याला काय पडतंय आपल्याला. पण ओळख नाही ना, त्यांना वाटतं ना, म्हटलं पण मी त्यांच्या घरातली, कारण मी रोज त्यांना दिसत असते 8:30 वाजता, त्यामुळे त्यांना मी वाटतं मी त्यांच्याच घरातली आहे म्हणून बोलतात माझ्याशी. आणि आपण 2 शब्द चांगले बोललो, त्यांना आनंद मिळाला, काय फरक पडतोय. त्यामुळे माणूस म्हणून मी हे शिकले. आज ह्या क्षेत्रामुळे अनेक लोकांना मी भेटले
की तेवढी माझी खरं तर पतही नाही आहे या त्या लोकांबरोबर उठबस करण्याची किंवा बाबा आमट्यांच्या ह्याच्यामध्ये जाऊन त्यांचा आशीर्वाद घेण्याची, विकास आमटे, प्रकाश आमटे हे ह्यांच्याबरोबर बसून बोलण्याची आपली अवकात म्हणतो ना, ती अवकात पण नाही आहे. पण आपण त्यांच्याबरोबर बसून बोलतो की हे सगळं या क्षेत्रामध्ये मला मिळालं. मूल्यमापन कसं करतेस तुझ्या कामाचं? म्हणजे प्रेक्षकांचा प्रतिसाद, समाधान, अवॉर्ड्स? अपेक्षा कधीच केल्या नव्हत्या इतकं मिळेल. त्या मानानं देवाने खूप दिलं. कधी कधी वाईट ह्या गोष्टीचं वाटतं की शरीराने मला तेवढी साथ नाही दिली. कदाचित ती दिली असती, अजून देऊ शकलं तर अजून काहीतरी वेगळं घडलं असतं. पण एखादी गोष्ट कमी असली ना की देव दुसरी काहीतरी गोष्ट आपल्याला जास्त देतो. तसं हे जरी असलं तरी देवानी मी असं म्हणेन की मला जिद्द दिली ती आणि ते करण्याचं सामर्थ्य मला दिलं की एखादी गोष्ट मी ठरवली की त्याला शेवटपर्यंत न्यायची जिद्द मला त्याने दिली. असे मला माझे आईवडील त्याने दिले की जे सतत माझ्या पाठीशी राहिले किंवा माझा जो पार्टनर मला देवाने दिला तो असा दिला की तो मला सगळ्या गोष्टींची मुभा देतो. तो जरी ह्या क्षेत्रातला असला तरी तो माझ्या कामात ढवळाढवळ करत नाही किंवा मला वेगळ्या पद्धतीनं सपोर्ट देतो. म्हणजे माझी स्क्रिप्टच कशी आहे, मग दौरेच का करतेस, मग इतका वेळ शूटिंग का, हे कधीच तो म्हणाला नाही मला. कारण त्याने मला आधीच सांगितलं डिसिजन तुझा आहे, काम करायचं नाही, कुठलं करायचं कुठलं नाही हे सर्वता तुझ्यावरती आहे. पण मला घरी गेल्यानंतर आता भरपूर कामं करायची आहेत. म्हणजे जेव्हा माझं असं डे नाईट शूटिंग असतं तेव्हा तो उठून स्वतः स्वयंपाक करतो, तो उठून कपडे धुतो, वाळत घालतो, तो घरात असेल तर. असा मला माझा पार्टनर दिला. तर तसं मला जिद्द दिली असं मी म्हणेन. देवाने चेहरा दिला, जो काय दिला आहे तो माझा शाबूत ठेवला. आणखीन कारण हात, पाय, कंबर हे सगळं फेविकॉल का जोड आहे. पण चेहऱ्यामध्ये मात्र तसं काही केलं नाही की मला खोटं नाक बसवायला लागलं आहे, खोटी जीवणी करायला लागली, असं काही करायला लागलं नाही. आणि डोळ्यात जे भाव दिलेले आहेत मला, जे सगळे प्रेक्षक मला म्हणतात की तुमचे डोळे खूप बोलके आहेत, हे त्याने दिलेली देण आहे असं मला वाटतं. की हे त्याच्यामुळे मी करू शकते. की नाहीतर जी मी आंधळी झाले होते ती जर तशीच राहिले असते तर हे मिळालंच नसतं. पण हे त्याने मला फक्त दर्शवून दिलं की हे सगळे भाग तुझे खूप महत्त्वाचे आहेत आणि त्याच्यावरती तू लक्ष दे आणि ह्याच्यावर प्रेम कर. हे तुझे आहेत. हे सतत मला तो जाणवून देतो असं मला वाटतं. जेव्हा जेव्हा मला ॲक्सिडेंट होतो किंवा मी आजारी पडते तेव्हा मला असं वाटतं की देव मला ह्याची जाणीव करून देतो की जरा थांब, जरा ब्रेक घे, जरा स्वतःकडे लक्ष दे, असं मला तो सांगत असतो असं मला वाटतं. त्यामुळे म्हणजे जेव्हा मी काम करत असते तेव्हा या सगळ्या जेव्हा आता मी पुन्हा 28 वर्षानंतर जेव्हा मला असं वाटलं की सगळेजण आपला 50वा वाढदिवस सगळ्यांना पार्ट्या देऊन करतं किंवा एखाद्या संस्थेमध्ये जाऊन काहीतरी सामाजिक बांधिलकीची जाण ठेवून काहीतरी करतं, त्याच्यापेक्षा आपणच आपल्याला सरप्राईज देऊया. की आपण मित्रमैत्रिणींना बघतो, आपण सरप्राईज पार्टी देतो की त्यांना माहितीच नसतं आणि हा वगैरे असं होतं. त्याच्यापेक्षा आपणच स्वतःला आपण सरप्राईज देऊया. आणि म्हणून 28 वर्षां कारण मी असं म्हटलं की गेले 37 वर्ष या एवढ्या सगळ्या व्याधी जवळ घेऊन मी प्रयोग करते. मी नाटकाचे दौरे केले, मी सिनेमामध्ये काम करते, मी सिरियलमध्ये काम करते, एका मुलीला जन्मही दिला म्हणजे ह्या सगळ्यातून. आणि असं आपण सगळ्या ह्याच्यातून तावून सुलाखून जर बाहेर पडू शकतो तर ज्याची आपल्याला खरी आवड आहे, जे नृत्य आहे, तर ते का नाही आपण करू शकत आहोत? करून बघायला काय हरकत आहे? झाले यशस्वी तर झाले, नाहीतर अपयश आपण कितीतरी आपण बघतो स्वीकारलं आणि तर करायला काय हरकत आहे? म्हणून मग मी ठरवलं की आपण करायचं. मग 28 वर्षांनी पुन्हा एकदा स्वतःला वर्ष दिलं आणि पुन्हा एकदा स्मिताताईकडे मी जायला लागले आणि माझ्या वाढदिवसाला 25 डिसेंबरला मी माझं अरंगेत्रम केलं. मला असं वाटतं जशी सुधाचंद्रन तुझ्यासाठी इन्स्पिरेशन होती तशी तू अनेकांसाठी असशील हा इंटरव्ह्यू पाहिल्यानंतर. नाही डेफिनेटली, कारण तुझा हा सगळा प्रवास ऐकताना आम्हाला इतका थरारक वाटलं, पण तू त्या सगळ्यातनं जाऊन आज उभी आहेस आणि कुठेही तुझ्या
इतके वेगळे चित्र विचित्र अनुभव येऊन सुद्धा तुझ्यातला गोडवा हल्ला नाहीये जराही आणि कटुता कुठे झाली नाहीये. आणि त्यासाठी आय लव्ह यू. आणि थँक्यू. थँक्यू.